नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉब मध्ये। मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतची माहिती घेत आहोत। कृषी शास्त्रज्ञ भरती मंडळामार्फत ही जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे। दोन वेगळी पदे जी या ठिकाणी भरली जाणार आहेत ती मी या ठिकाणी मेन्शन केलेली आहेत, ज्यामध्ये प्रशासकीय अधिकारी, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर, वित्त व लेखा अधिकारी या पदांसाठी ही भरती होत आहे। तुम्ही जर पदवीधर असाल 55% तर तुम्ही एलिजिबल होता दोन्ही पदांसाठी अप्लाय करण्यासाठी। महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारच्या भरती ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत प्रसिद्ध होत आहेत, मात्र महाराष्ट्रामध्ये राहून तुम्ही एलिजिबल असाल तर अप्लाय करू शकता। अशा प्रकारच्या भरतींसाठी तुम्हाला नक्की प्रयत्न करणे गरजेचं आहे। आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र शासनामार्फत प्रसिद्ध होत नाहीत जाहिराती कायमस्वरूपी भरतीच्या, अशावेळी तुम्ही या जाहिरातींसाठी प्रयत्न करू शकता। आज आपण या भरतीबाबतच अधिक माहिती घेणार आहोत। त्याबद्दल मित्रांनो, महाजॉब चॅनल निवडसाल बाजूनी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की करा। जॉब रिलेटेड रेग्युलर अपडेट तुम्हाला आम्ही देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो। तर बघा मित्रांनो, या भरतीबाबत बोलायचं झालं, सांगितल्याप्रमाणे डिपार्टमेंट ऑलरेडी सांगितलेलं आहे मी, कृषी वैज्ञानिक चयन मंडळ अर्थात ॲग्रिकल्चर सायंटिस्ट रिक्रुटमेंट बोर्ड यांच्यामार्फत ही भरती या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे। 19 जुलै 2021 रोजी जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे। आपण बघूया कोणकोणत्या व्हॅकन्सीज ज्या या ठिकाणी भरल्या जाणार आहेत। नोटिफिकेशन कशासाठी प्रसिद्ध झालेलं आहे बघा, रिक्रुटमेंट टू द पोस्ट ऑफ ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर अर्थात प्रशासकीय अधिकारी एओ अँड फायनान्स अँड अकाउंट्स ऑफिसर लेखा व वित्त अधिकारी या पदासाठी ही भरती या ठिकाणी होत आहे। या ठिकाणी सॅलरी बँड त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेला आहे। पे लेवल 7 CPC नुसार 7व्या वेतनानुसार लेवल 10 तुम्हाला मिळत आहे, ज्यामध्ये 15,639 प्लस 5,400 जो हा ग्रेड पे असणार आहे तो आता प्रीरिक्वायर्ड तुमच्यासाठी लेवल 10 नुसार या ठिकाणी मिळत आहे। त्यामुळे सॅलरी चांगली आहे, तुम्हाला याबाबत काळजी करण्याची कोणतीही गरज नाही आहे। व्हॅकन्सी डिटेल्स आपण बघूया कशा प्रकारचे आहेत। त्यामध्ये बघा व्हॅकन्सीची माहिती त्यांनी दिलेली आहे। नंबर ऑफ व्हॅकन्सीज टू बी फिल ऑन द बेसिस ऑफ एक्झामिनेशन आर एज अंडर एओ ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर प्रशासकीय अधिकारीच्या टोटल 44 जागा आहेत, ज्यामध्ये 17 जागा ओपनच्या, इकॉनॉमिकली वीकर सेक्शनच्या 4, एससीच्या 7, एसटीच्या 2 आणि ओबीसीच्या 14 जागांसाठी भरती होत आहे। पर्सन विथ डिसॅबिलिटी असाल तर तुम्हाला या ठिकाणी रिझर्वेशनमध्ये टोटल 2 जागा आहेत, त्याही तुम्ही चेक करू शकता। त्यानंतर एफ अँड एओ अर्थात फायनान्स अँड अकाउंटिंग ऑफिसरच्या 21 जागांसाठी भरती होत आहे। यामध्ये बघा टोटल 21 जागांपैकी 13 जागा ओपनच्या आहेत, 2 ईडब्ल्यूएससाठी आहेत, त्यानंतर एससीच्या 2, एसटीसाठी जागा रिझर्व नाही आहे आणि ओबीसीच्या 4 जागांसाठी भरती होत आहे। अगेन अंडर डिसॅबिलिटी 2 जागा या ठिकाणी त्यांनी हॉरिझॉन्टल कॅटेगरीमध्ये अप्लाय केलेल्या आहेत, त्यानुसार तुम्हाला अप्लाय करता येईल। नंबर ऑफ वॅकन्सी चांगल्या आहेत, तुम्ही प्रयत्न मित्रांनो या ठिकाणी करू शकता। 65 टोटल वॅकन्सीसाठी ही भरती या ठिकाणी होत आहे। त्यानंतर यासाठी आपण क्वालिफिकेशन चेक करूया मित्रांनो। इसेन्शियल एज्युकेशन क्वालिफिकेशन काय म्हणलेलं आहे बघा त्यांनी, दोन्ही पदांसाठी आपण बघायचं आहे। त्यामध्ये पहिलं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरसाठी बघा, कॅन्डिडेट मस्ट बी अ ग्रॅज्युएट ऑफ रेकॉग्नाइज युनिव्हर्सिटी सिक्युरिंग नॉट लेस दॅन 55% मार्क अर्थात 55% मार्कांसह तुमच्याकडे कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अप्लाय करण्यासाठी। अँड मस्ट हॅव वर्किंग नॉलेज ऑफ कॉम्प्युटर, कॉम्प्युटरचं वर्किंग नॉलेज असणे आवश्यक आहे असं सांगितलेलं आहे। कोणतंही सर्टिफिकेट त्यांनी मागितलेलं नाही, फक्त वर्किंग नॉलेज, थोडंफार नॉलेज तुम्हाला असणे आवश्यक आहे, तुम्हाला कॉम्प्युटर हाताळता येणे आवश्यक आहे। दुसरं पद फॉर फायनान्स अँड अकाउंट्स ऑफिसरसाठी सेमच क्वालिफिकेशन आहे मित्रांनो, कॅन्डिडेट मस्ट बी ग्रॅज्युएट ऑफ अ रेकॉग्नाइज युनिव्हर्सिटी सेक्युरिंग नॉट लेस दॅन 55% मार्क इन द फायनल डिग्री एक्झामिनेशन अर्थात 55% कोणत्याही विषयातील पदवी अर्थात लेखा आणि वित्त ऑफिसर असलेले यासाठी कॉमर्स रिलेटेड क्वालिफिकेशन मागितलं जातं, मात्र या ठिकाणी तुम्ही बघू शकता कोणतेही पदवीधर यासाठी एलिजिबल असतील तर अप्लाय करू शकता 55% मार्क्स। आणि अगेन मस्ट हॅव वर्किंग नॉलेज ऑफ कॉम्प्युटर, कॉम्प्युटरचं तुम्हाला थोडंफार नॉलेज असणे आवश्यक आहे। दोन्ही पदांसाठी सेमच क्वालिफिकेशन आहे। दुसऱ्या पदासाठी डिझायरेबल त्यांनी मध्ये मेन्शन केलेलं आहे की जर तुम्ही फायनान्स अकाउंटिंग कॉमर्समध्ये स्पेशलायझेशन असेल किंवा सीए आयसीडब्ल्यू सीएस असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्स मिळेल, मात्र याची कोणती कंपल्सरी क्वालिफिकेशन नाही आहे मित्रांनो। हे तुम्ही दोन्ही पदांसाठी अप्लाय करू शकता जर इंटरेस्टेड असाल तर, फक्त 55% मार्कांचं आणि थोडेफार कॉम्प्युटरचं नॉलेज असेल तर, अर्थात या ठिकाणी तुम्ही दोन्ही पदांसाठी एलिजिबल होता अप्लाय करण्यासाठी। त्यानंतर यासाठी मित्रांनो एज लिमिट कशाप्रकारे मेन्शन केलेलं आहे बघा, एज लिमिट जी आहे ती 23/8/2021 रोजी तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे। 21 ते 30 वर्ष एज लिमिट राहणार आहे मित्रांनो ओपनसाठी, जे या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलं आहे। ओपनमध्ये जर कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला 21 ते 30 वर्ष एज लिमिट दोन्ही पदांसाठी राहणार आहे। त्यामध्ये 5 वर्षाचं रिलॅक्सेशन या ठिकाणी मिळत आहे जर तुम्ही कॅन्डिडेट एससी एसटीमध्ये असाल तर। अगेन तुम्हाला 3 वर्षाचं रिलॅक्सेशन मिळत आहे जर तुम्ही ओबीसी अदर बॅकवर्ड क्लासमध्ये असाल तर। अगेन पर्सन विथ डिसॅबिलिटी असाल तुम्हाला मॅक्झिमम 10 इयर्सचं या ठिकाणी एज लिमिट दिलेलं आहे, तेही तुम्ही चेक करू शकता। प्लस जे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स किंवा आर्मी रिलेटेड असतील त्यांना ॲज पर इन्स्ट्रक्शन ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया या ठिकाणी एज रिलॅक्सेशन मिळत आहे। नोटिफिकेशनमध्ये तुम्ही डिटेलमध्ये हे चेक करू शकता।
यासाठी अप्लाय करण्यासाठी मित्रांनो फॉर्म बी कशा प्रकारे अप्लाय केलेला बघा. जर तुम्ही एका पदासाठी अप्लाय करणार असाल ज्यामध्ये ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर असेल तर तुम्हाला 480 रुपये फॉर्म फी भरावी लागेल. जर तुम्ही ओपन ओबीसी इकॉनॉमिकली वीकर सेक्शनमध्ये असाल तर हे एक्झामिनेशन फी राहील आणि रजिस्ट्रेशन फी 20 रुपये, असे टोटल 500 रुपये फॉर्म फी तुम्हाला भरावी लागेल. जर तुम्ही फिमेल कॅन्डिडेट असाल, वुमन, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, पर्सन विथ डिसॅबिलिटी अर्थात अपंग असाल तर मात्र तुम्हाला फक्त रजिस्ट्रेशन फी 20 रुपये भरावी लागेल. जर फायनान्स अँड अकाउंट ऑफिसरसाठी भरणार असाल तर अगेन सेमच आहे, यू आर ओबीसी डब्ल्यूएसला 480 रुपये फॉर्म पॅक काढलेला आहे, 20 रुपये रजिस्ट्रेशन फी, असे टोटल 500 रुपये फी. अगेन तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल वुमन, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, पर्सन विथ डिसॅबिलिटी तर तुम्हाला फक्त रजिस्ट्रेशन फी 20 रुपये भरायची आहे. तुम्ही मित्रांनो दोन्ही पदांसाठी अप्लाय करू शकता, मात्र दोन्ही पदांसाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला डिफरंट फॉर्म फी भरावे लागेल. असेल टोटल मिळून तुम्हाला फॉर्म फी भरावे लागेल ज्यामध्ये एक्झामिनेशन फी तुमची 960 रुपये आणि रजिस्ट्रेशन फी 40 रुपये, असे टोटल 1000 रुपये फॉर्म फी होईल. जर तुम्ही ओपन ओबीसी इकॉनॉमिकली वीकर सेक्शनमध्ये असाल तर आणि वुमन, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला, पर्सन विथ डिसॅबिलिटी, अपंगला फक्त 40 रुपये रजिस्ट्रेशन फी भरावी लागणार आहे. या ठिकाणी अगेन त्यांनी मेन्शन केलेलं आहे की फिमेल कॅन्डिडेट जे शेड्यूल कास्टमध्ये आहेत, शेड्यूल ट्राईबमध्ये आहेत, अपंग आहेत, त्यांना एक्झाम फीमधून एक्झाम केलेला आहे, त्यांना फक्त रजिस्ट्रेशन फी ही 40 रुपये भरावी लागणार आहे. त्याचबरोबर ॲज द कॅन्डिडेट कॅन एक्सरसाइज देअर ऑप्शन फॉर बिंग कन्सिडर आयदर फॉर एओ अँड एफ ओ ऑर बोथ. जर तुम्ही फॉर्म भरताना तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो तुम्हाला एओ पदासाठी अप्लाय करायचं आहे की एफ अँड एओ पदासाठी अप्लाय करायचं आहे, आणि जर तुम्ही दोन्ही पदांसाठी अप्लाय करणार असाल तर तसं तुम्हाला मेन्शन करून दोन्हीसाठी फॉर्म फी भरावी लागणार आहे. यासाठी मित्रांनो काही महत्वाचे डेट्स बघा. ऑनलाईन ऍप्लिकेशन जे आहे ते 23 तारखेपासून सुरुवात होत आहे. 23/7/2021 23/8/2021 पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. त्याच दिवशी तुम्ही ऑनलाईन फी सुद्धा भरू शकता. सीबीटी जी होणार आहे तुमची 10/10/2021 होणार होती मित्रांनो, मात्र त्याने अगेन नोटिफिकेशन करून काढून हे चेंज केलेलं आहे. आता जवळपास काहीतरी 3/10 तारीख आहे तीही तुम्ही नोटिफिकेशन ऑफिशियल वेबसाईटवर चेक करू शकता, ज्यावेळी तुमची पहिली एक्झाम होणार आहे. नंतरची एक्झाम किंवा टेस्ट तुमची टीयर 2 एक्झाम आणि टेस्ट इंटरव्ह्यूची बाबतची नंतर कळवण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं आहे. याबाबत दुसरी अधिक माहिती म्हणजे एक्झाम कशाप्रकारे होणार आहे, एक्झामचा सिलेबस डिटेलमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला emahajob.com या वेबसाईटवर नोटिफिकेशन मिळून जाईल. अनेक गोष्ट महाराष्ट्रामध्ये मुंबई आणि नागपूर या ठिकाणी तुमचं एक्झाम सेंटर राहणार आहे पहिल्या एक्झामसाठी. दुसरी एक्झाम जी असणार आहे डिस्क्रिप्टिव्ह टाईप ती महाराष्ट्र मुंबई या ठिकाणी सुद्धा होईल. त्यामुळे जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही प्रयत्न करू शकता महाराष्ट्रामध्ये राहून तुम्हाला याबाबत एक्झाम देता येत आहे. डिटेल्स तुम्हाला emahajob.com वेबसाईटवर अवेलेबल आहे, जाऊन तुम्ही चेक करू शकता. याबाबत काही डाऊट असेल तर कमेंट करा. तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा रेग्युलर अपडेट सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. धन्यवाद.